नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथीची भाजी टमाटर टाकून कशी बनवायची हे दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक जोडी मोठी आकाराची घेतलेली मेथीची नाशी नीट करून घेतलेली, स्वच्छ धुवून पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचं. देठं पण घ्यायचे बघा, मी छोटी थोडी देठं घेतली, जेवढी कवळी असतील तेवढी देठं घ्यायची. एक टमाटर घेतलेलं आहे मोठ्या आकाराचं. एक मोठ्या आकाराचा कांदा बघा असा मोठा मोठा कापून घेतलेला आहे. एक गड्डी लसूण घेतलेला आहे, बारीक असा बघा, बारीक मोठा कापून घेतलेला आहे. जरा लसूण भाजीला जास्त असावं. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. आणि 3 चमचे बघा मुगाची डाळ भिजत घातली होती. ही जर तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरं जास्त आणि मोहरी कमी अशी 1 चमचा टाकलेली आहे. चांगली तडतडली की नाही की त्यामध्ये बघा एक गड्डी लसूण कुटून घातला तरी पण चालेल, कापून घातला तरी पण चालेल. थोडा लसणाचा कलर चेंज झाला की नाही की हिरवी मिरची टाकायची, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा मोठा मोठा कापून घेतला, जास्त असा बारीक पण कापलेला नाही. आता हे जरा सगळं आपण परतून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टमाटर आहे बघा, जास्त बारीक पण कापलं नाही, जास्त मोठं पण कापलं नाही. आता हे थोडंसं परतून घेऊया. टमाटर बघा हलकंसं सॉफ्ट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा आपण भाजी टाकून घेऊया. तर भाजीतलं पूर्णपणे पाणी नितळायचं बघा, पूर्ण पाणी असं नितळून घेतलेलं आहे. आणि आता परतून घेऊया. ह्याला परतून घेतलं आहे बघा चांगलं. आणि बघा पाणी जरासुद्धा सुटलेलं नाही आहे. आता आपण मीठ टाकायचं. मीठ टाकलं की बघा पाणी सुटतं. आणि जी मुगाची डाळ आहे ना, मी 10 मिनटं फक्त भिजत घातली होती, कारण ती भाजीत बी शिजते. चवीप्रमाणे मीठ. आता ह्याला भाजीला पाणी सुटेल तर थोडंसं आपण असंच परतून घेऊया. नंतर आपण डाळ टाकायची, लगे डाळ नाही टाकायची. मिक्स करून घेतले मीठ टाकल्यानंतर चांगलं. तर बघा पाणी एवढं सुटलं आहे बघा. पाणी नितळल्यानंतर पाणी जास्त सुटत नाही मीठ टाकल्यावरनं पण. आता आपण ह्याच्यात डाळ टाकून घेऊया. 3 चमचे डाळ आहे. तुम्हाला जर आवडली तर टाका, नुसती टमाटर घालून एक छान अशी भाजी होते. आता ही आपण होऊन देऊया थोड्या वेळ. मस्त होती भाजी, एकदम सुट्टी अशी. जास्त वेळ आपल्याला लागत नाही ह्या भाजीला, झटपट भाजी होते. आता मी अशी ठेवणार आहे, जास्त हलवणार नाही. त्यामध्ये म्हणजे जरा जे मीठ टाकले ते डाळीमध्ये पण मुरेल आणि चव छान लागेल. झाकून नाही ठेवायची, अशी ठेवायची बघा. 2 मिनिट फक्त मी अशी ठेवली होती, बिलकुल हलवली नव्हती. आत्ता हलवलेली आहे. मस्त बघा भाजी झालेली आहे. पाणी बघा जरासुद्धा नाही, पाणी एकदम सुक्की झालेली आहे भाजी. आणि अशी म्हणतात ना एकदम अशी ओली ओली भाजी होते आमची, चिकट होते, तर तशी होत नाही. पाणी फक्त जरा नितळून घ्या तुम्ही चांगलं असं. चाळणीमध्ये ठेवायची भाजी. बघा किती छान अशी झालेली आहे. टमाट्याची भाजी एकदम मस्त लागते. मुगाची डाळ टाकून केली तरी चालेल, नुसती टमाट्याची जरी केली ना तरी चालेल. ही जर रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.